नमस्कार, मी प्रीती. कुक विथ प्रीती चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रव्याचे लाडू. चला तर आपण बघूया रव्याचे लाडू कसे बनवायचे. इथं छानपैकी माझे रव्याचे लाडू तयार झालेले आहे. त्याची रेसिपी मी तुम्हाला पुढे सांगते. ते हे साहित्य आहे: रवा, तूप, पिठी साखर, खोबऱ्याचं किस केलेलं आहे, बदाम आहे आणि ही वेलची पावडर आहे. तर आपण सुरू करूया. मंद आचेवर रवा भाजायला घेतलेला आहे मी. थोडा थोडा करत चांगला हलवत रवा भाजून घ्यायचा आहे. तिकडे रवा कमी गॅसवर भाजतोय तोपर्यंत बदामाचे काप करून घेतले मी. इकडे रवा भाजून एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते मी. त्यामध्ये एक एक वस्तू इकडे ॲड पण करते. तिकडे कमी गॅसवर रवा पण भाजला जातोय. आपला रवा भाजून झालेला आहे. आता तो खोबरं किसून घेतलेले ना आपण, ते आता छानपैकी भाजून घेऊ. म्हणजे रवा लाडू आपले जास्त दिवस राहिले तरी पण खवट लागत नाही, व्यवस्थित होतात. थोडं नॉर्मल भाजायचे, जास्ती नाही भाजायचं. हे खोबऱ्याचा किस तो पण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. सर्व साहित्य एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. रवा, त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस. आता पिठी साखर चाळणीने चाळून टाकायची, कारण अशी डायरेक्ट टाकले की मग ते गाठी पडतात. मग तिथे अशी गाठ राहून जाते. चाळून घ्यायची. पिठी साखर छानपैकी चाळून आणि मिक्स केली आहे. तुम्ही पण त्याच पद्धतीने करा. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या लक्षात घेतल्या ना तर मग व्यवस्थित होता लाडू. मध्ये मध्ये अशी गाठी नाही लागत मग पिठी साखरेच्या खाताना. सर्व असं मिक्स करून घेतलेलं एकसारखं. रवा, पिठी साखर, खोबरं आणि काजूचे काप आणि सुंठ वेलचीची पूड हे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. आता कढईमध्ये तूप गरम करायला ठेवते मी. आता तूप गरम करून घेतलं आहे आणि ते आता त्याच्यावर सर्व मिक्स केलेलं साहित्य टाकलं आहे. ते पटकन मिक्स करायचं, कारण मग गार झाल्यावर मग लाडू वळायला आपल्याला त्रास होईल. सर्व छानपैकी आधी गरम असताना चमच्याने मिक्स केलं, नंतर मग हाताने. आणि आता होत आहे का बघते, लाडू जमत आहे का. नसेल तर मग अजून थोडंसं तूप गरम करून टाकावं लागेल. नाही थोडंसं कमी वाटतंय तर थोडं परत वाढवते मी. माझी मुलगी पण मला मदत करते लाडू बनवायला. तिला पण जमतात थोडे थोडे. सर्व मिक्स करून घेतले आणि असे दाबून घ्यायचं, म्हणजे गरम राहतंय जास्त वेळ, कारण लाडू बनवायला वेळ लागतो. एक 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 बनवत तोपर्यंत हे असं दाबून ठेवलं ना तर जास्त वेळ गरम राहतं. मग शेवटच्या लाडू बनवेपर्यंत त्रास नाही होत. असे हातामध्ये मग छोटे छोटे गोळे घ्यायचे, ते असे फिरवायचे आणि असे लाडू छानपैकी गोल गोल वळून घ्यायचे. छोटे छोटे तुम्हाला मोठे आवडत असेल तर मोठे, लहान आवडत असेल तर लहान, असे लाडू बनवून एका मोठ्या भांड्यामध्ये ठेवायचे. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझी लाडूची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये कळवा मला. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझं चॅनल नवीनच आहे, माझी सुरुवात आहे, तर काही चूक असेल तर समजून घ्या. असे एक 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 करत आता माझी मुलगी आणि मी लाडू बनवत आहे. तिची मध्ये मध्येच लगबग आहे, मला पण येतं मला पण येतं. तिचं पुढे पुढे हात आहे बघा. मला येतं मला येतं. हां, जमला जमला जमला. असे एक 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 करत करत लाडू तर असे छानपैकी तयार झालेले आहे. सुंदर असे लाडू आपले तयार झालेले. माझ्या मुलाने एक खाल्ला पण.
तो बोलला छान झाले मम्मी, मस्त बनलेले. ओके बाय.